या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। ओडिशात बालासोर येथील बहनागा स्टेशनजवळ शुक्रवारी झालेल्या भीषण रेल्वे अपघातातील मृतांचा आकडा 260हून अधिकवर पोहोचलाय, तर या अपघातात सुमारे 900 लोक जखमी झाले। खड्डे मुक्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने नवीन पोर्टल तयार केलंय, त्यावर खड्ड्यांचा फोटो टाकल्यावर आठवड्याभरात त्याची दखल घेतली जाईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली। कोकणातही वटपौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला। साज शृंगार करत महिलांनी वडाला फेरा धरत पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे पूजा केली। कुडाळात महिलांप्रमाणे पुरुषही वटपौर्णिमेचं व्रत करतात। सिंधुदुर्गात गेल्या 14 वर्षांपासून पुरुषांकडून वटपौर्णिमा साजरी केली जाते। युवराज लखमराजे सावंत भोसले यांचा वाढदिवस ऐतिहासिक राजवाड्यात केक कापून साजरा करण्यात आला। या प्रसंगी सर्व स्तरातील मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। सावंतवाडीतील एसपीके कॉलेज 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून स्वायत्त महाविद्यालय म्हणून ओळखलं जाणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे पहिलं स्वायत्त महाविद्यालय ठरणार आहे। खासदार संजय राऊत यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव घेताच पत्रकार परिषदेमध्ये थुंकण्याचा प्रकार केला। कणकवलीत कार्यालयासमोर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निषेध केलाय, तसेच राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली। वैभववाडीतील पाणी पुरवठा विस्कळीत झालाय, यावरून ठाकरे गटाचे नगरसेवक रणजित तावडे यांनी प्रशासन आणि सत्ताधारी यांना जबाबदार धरत 2 दिवसात उपाययोजना न केल्यास घागर मोर्चा काढण्याचा इशारा दिला। करूळ जामदारवाडी येथील प्रणाली अशोक सरफरे यांचं बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी 14.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1 लाख रकमेसह 6,80,000चा मुद्देमाल लंपास केला। अंबाबाई मंदिरात वटपौर्णिमेनिमित्त महिलांची मोठी गर्दी जमा झाली होती। दरम्यान इथं आलेल्या एका महिलेनं झाडावर पेटता कापूर टाकला, यामुळे झाडानं पेट घेतला। या आठवड्याच्या शेवटी मान्सून केरळमध्ये दाखल होणं अपेक्षित आहे, अन्यथा त्याचा पुढील प्रवास लांबण्याची शक्यता आहे। मान्सूनचा सध्याचा वेग पाहता यंदा त्याला विलंब होणार असल्याची चिन्ह दिसतात। कणकवली शहरात साईनगर भागात एका अज्ञात 40 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळलाय। प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती गेले 4 दिवस या भागात काहींनी पाहिली होती। वाहतूक पोलीस राजा राणे यांना सावंतवाडी नगरपालिकेजवळ महिलेची पर्स सापडली, त्यामध्ये काही महत्त्वाची कागदपत्र आणि पैसे असल्यानं पोलिसांनी त्या महिलेचा शोध घेऊन पर्स परत केली। बेळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अखेर सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांची नियुक्ती झाली आहे। बेळगाव ग्रामीण आमदार आणि महिला बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची विजयनगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे। जागा वाटपाबाबत तिन्ही पक्ष सकारात्मक आहे। प्रसंगी 2 पावलं मागे जाऊन एकत्रितपणे लढण्यावर एकमत असल्याचं मत अजित पवार यांनी व्यक्त केलंय। अद्याप यावर चर्चा झाली नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय। भंडारा जिल्ह्यातील लाखनी इथं एक असा विवाह सोहळा पार पडला, ज्यात पैशांची कुठेही उधळपट्टी न करता नवरीनं विवाह समारंभात चक्क भारतीय संविधान हातात घेऊन वाजत गाजत दिमागदार एंट्री केली। माझ्या खांद्यावर अनेक बंदुका विसवण्याचा प्रयत्न करतायत, मी कुणासमोरही झुकणार नाही असं आव्हान माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी आपल्या विरोधकांना दिले। तसेच गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही त्या म्हणाल्या। नागपुरातील एम्स हे देशातील NABHचं मानांकन प्राप्त करणारे प्रथम रुग्णालय ठरले। ज्येष्ठ डॉक्टर तात्याराव लहाने यांचा राजीनामा राज्य सरकारनं मंजूर केलाय, त्यामुळे जे हॉस्पिटलमध्ये निवासी डॉक्टरांचं आंदोलन आता थांबणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी संन्यस्त कर्मयोगी असल्यानं 2024च्या लोकसभा निवडणुकीत NDAला 400 पेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री खासदार प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केला। ओडिशातील रेल्वे हा अपघात मानवी चुकांमुळे झाला असावा अशी शक्यता रेल्वेच्या सिग्नलिंग कंट्रोल रूमच्या प्राथमिक अहवालातून व्यक्त करण्यात आला आहे। देशभरातील किमान 38 वैद्यकीय महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली आहे। देशाच्या राष्ट्रीय वैद्यकीय आयोगानं हा निर्णय घेतलाय। अमृतसर येथील सुवर्ण मंदिर जवळ 1-2 नव्हे तर 4 बॉम्ब ठेवलेत अशी सूचना पंजाब पोलिसांना मिळाली। त्यानंतर संपूर्ण पंजाबमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय। केंद्र सरकारनं 14 औषधांवर बंदी घातली आहे। भारतीय औषध नियामक मंडळानं आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या औषधांवर बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेतलाय। स्वीडनमध्ये शारीरिक संबंधांना खेळ म्हणून मान्यता मिळाली आहे। इतकंच नव्हे तर या देशानं पहिल्या सेक्स चॅम्पियनशिपची घोषणाही केली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।